नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। कणकवलीत जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली। कणकवली पोलीस निरीक्षक म्हणून काही दिवसांसाठी सचिन हुंदळेकर यांच्याकडे हा चार्ज देण्यात आला होता। याच दरम्यान त्यांच्या मार्गदर्शनाखाली जुगार अड्ड्यावर धाड टाकण्यात आली। कणकवली हद्दीतील नागवे रस्ता इथं रेल्वे ब्रिज पासून काही अंतरावर ही धाड टाकली। यावेळी 4 चाकी आणि दुचाकी यांच्यासह 12 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। जवळपास लाखोंचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय। 12वी परीक्षेत कुडाची आर्या कामत आणि पूर्वा तिरोडकरनं 95.17% गुण मिळवत जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचा मान पटकावलाय। देवगडची अदिती कुबल 94.83% गुणांसह जिल्ह्यात द्वितीय, तर कुडाच्या सेजल खवणेकर तन्वी सावंत 94.33% गुणांसह जिल्ह्यात तृतीय आल्या। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नको आदी उपजिल्हा रुग्णालयातच सुविधा पुरवा अशी संतप्त भावना रुग्णांचे नातेवाईक व्यक्त करतात। गुरुवारी रुग्णालयात पाणी नसल्यानं बाळंतिणींना हात धुवायला देखील पाणी शिल्लक नव्हतं, परंतु रुग्णालय प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष असल्यानं गरोदर आणि नुकतीच प्रसूती झालेल्या मातांची हेळसांड केली गेली। कोकण सातनं मुख्याधिकारी सागर साळुंखे आणि पाणी पुरवठा अधिकारी भाऊ भिसे यांना संपर्क केल्यानंतर नगर परिषदेनं रुग्णालयास बंबानं पाणी पुरवठा करत गैरसोय दूर केली, परंतु रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे बाळंतिणींना नाहक मनस्ताप सहन करावा लागल्यानं रुग्णांच्या नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला। मुंबई गोवा हायवे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलाय, पण आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी यात लक्ष घातलंय। त्यामुळे हा राष्ट्रीय महामार्ग लवकरच पूर्ण होईल। राज्य सरकारनं जसा मुंबई पुणे हायवे केला, नागपूर मुंबई हायवे केला, तसाच MSRDCच्या माध्यमातून एक्सेस कंट्रोल ग्रीन फील्ड रस्ता मुंबई ते सिंधुदुर्ग असा असणार आहे। त्याच्या DPRचं कामही सुरू केलंय अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरी येथील कार्यक्रमात बोलताना केली। मुंबईहून गोव्याला जाण्यासाठी लागणारा वेळ निम्म्यापेक्षा कमी होईल असा एक्सेस कंट्रोल रस्ता आपण करत असल्याची माहिती शिंदेंनी यावेळी दिली। काँग्रेसमधील मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेत। परिस्थिती बदलायची असेल तर प्रदेशाध्यक्ष बदलायला हवा असं मत पक्षातील नेत्यांनी व्यक्त करत थेट नाना पटोलेंविरोधात पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे तक्रार दाखल केली। नाना पटोले यांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित करत पक्षातील एका शिष्टमंडळानं दिल्लीचं दार ठोठावलंय। पक्षश्रेष्ठींकडे आपल्या अडचणी सांगितल्याची माहिती विजय वडेट्टीवारांनी दिली आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण सात लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।